आषाढाची एक पहाट सातारा किल्ल्याच्या तटावरून घोड्यांचे टाप ऐकू येत होते. मुघल सरदारांनी दक्षिणेकडील भागावर चढाई सुरू केली होती. आज मराठ्यांचा स्वाभिमानाची कसोटी होती. छत्रपती संभाजी महाराजांनी वाघनख्यासारखी नजर रणांगणाहून फिरवली. आज स्वराज्याची शान अबाधित ठेवायची एवढंच ते म्हणाले आणि बिरुंदावलीसारखे सैनिक त्यांच्या मागोमाग धावले. घोड्यांच्या धुळीस वादळं उठली, तोफांची गर्जना झाली, पण संभाजी महाराजांसमोर शत्रूचा प्रत्येक एक वार फोल गेला होता. अरबी हत्तींच्या तांडवात, तलवारीच्या चकमकत्या झगमगाटात ते अगदी विजेप्रमाणे झेप घेत होते. एक प्रचंड मुघल सरदाराने हत्तीवरून हल्ला चढवला, पण महाराजांनी क्षणात घोडा फिरवून तलवार झेलली आणि एकाच फटक्यात हत्तीवरचा सरदार भुईसपाट झाला. क्षणभरात रणांगण थांबलं आणि मग मराठा रणशिंग फाटलं. शत्रू मागे हटू लागले आणि संभाजी महाराजांनी रणांगणाच्या मध्यभागी उभं राहून केवळ इतकंच म्हटलं, स्वराज्य जिवंत आहे म्हणून आपणही. त्या दिवशी मुघल फौजा मागे सरल्या आणि संपूर्ण दक्षिणेत एकच नाव घुमलं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.